हॅलो फ्रेंड्स, द कम्प्लीट कोर्स ऑफ CSS फॉर बिगिनर्समध्ये आपलं खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, तुम्ही फर्स्ट टाईमच आपल्या चॅनलवर आला असाल किंवा तुम्ही फर्स्ट टाईमच हा व्हिडिओ बघताय तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून ऑल ऑप्शनला चूज करा. म्हणजे जे काय आपले नवीन ट्युटोरियल्स येत राहतील त्यांचे अपडेट्स, त्यांचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हे बघणार आहोत की CSS टेक्स्ट. ओके, आत्तापर्यंतच्या व्हिडिओमध्ये आपण CSS टेक्स्टला कलर देत आलो. ओके, तर CSSमध्ये अजून काही अशा प्रॉपर्टीज आहेत की जे आपण टेक्स्ट बरोबर यूज करू शकतो, जसे की टेक्स्ट कलर, टेक्स्ट शॅडो, टेक्स्ट अलाइनमेंट, टेक्स्ट ट्रान्सफॉर्मेशन आणि टेक्स्ट स्पेसिंग. ओके, तर हे काय जेवढ्या प्रॉपर्टीज आहेत आपण सगळ्यांची थेरी बघूयात. थेरीमध्ये आपल्याला हे समजेल की याचा यूज काय आहे, नेमका याचा सिंटॅक्स काय आहे, आणि त्यानंतर आपण आपला कोड पण करून घेऊयात. ओके, म्हणजे थेरी प्लस कोड केल्यामुळे आपल्याला हा पूर्ण कन्सेप्ट नीट समजून जाईल. ओके, तर मित्रांनो, तुम्ही डिरेक्टली जर हा व्हिडिओ बघत असाल आपल्या CSS सिरीजमधून तर मित्रांनो प्लीज तुम्ही हा जे काय आपलं CSS सिरीज आहे ती पहिल्यापासून चालू करा, म्हणजे तुम्हाला CSS समजून घेण्यामध्ये खूप इझी पडेल. तर इथे राईटला टॉपमध्ये एक आय बटन येईल, त्या आय बटनवर क्लिक करताच तुम्हाला आपल्या CSS सिरीजचा पहिला व्हिडिओ भेटेल आणि तुम्ही तिथून आपली CSS सिरीज फॉलो करा. ओके, तर पहिला पॉईंट आहे की बाय यूजिंग कलर प्रॉपर्टी वी कॅन सेट द कलर टू द टेक्स्ट. ओके, and second one is we can set the color values by using color name or hex values. ओके, तर मित्रांनो असं आहे की आपल्याला आपल्या वेबपेजमध्ये जे काही टेक्स्ट आहेत त्यांना जर कलर द्यायचा असेल तर आपण कलर या प्रॉपर्टीचा यूज करतो. ओके, कलर इज इक्वल टू रेड जेव्हा आपण त्यांना असाइन करू तेव्हा आपल्या वेबपेजमधील जे काही टेक्स्ट आहे त्यांचा कलर हा रेड होईल. तुम्हाला जो काय कलर पाहिजे ते तुम्ही तिथे यूज करू शकता ह्या कलर प्रॉपर्टी बरोबर आणि आपल्या टेक्स्टचा कलर चेंज करू शकता. ओके, तर आपण नेक्स्ट पॉईंट बघूयात, तो म्हणजे की टेक्स्ट शॅडो. ओके, टेक्स्ट शॅडो प्रॉपर्टी इज यूज टू सेट द शॅडो टू द टेक्स्ट. ओके, तर मित्रांनो टेक्स्ट शॅडो हे काय जे प्रॉपर्टी आहे हे खूप इंटरेस्टिंग आहे. म्हणजे जे काय आपलं सिम्पल दिसणारं जे टेक्स्ट असतं त्यांना शॅडो प्रॉपर्टी ॲड केल्यामुळे ते थोडं ॲट्रॅक्टिव्ह वाटायला चालू होतात. ते आपण प्रॅक्टिकली पण बघूयात की ते कसे दिसतात. ओके, तर एक एक्झाम्पल आहे की S2 टॅगमध्ये आपण जर टेक्स्ट शॅडो अप्लाय केला तर आपल्या वेबपेजमध्ये जेवढे काही S2 टॅगवाले टेक्स्ट असतील त्यांना शॅडो अप्लाय होईल. शॅडो कशी अप्लाय करायची तर त्याला 4 व्हॅल्यू पाहिजे असतात. एक म्हणजे हॉरिझॉन्टल शॅडो, व्हर्टिकल शॅडो आणि ब्लर व्हॅल्यू, आणि त्यानंतर कलर, म्हणजे आपले जे काही शॅडो आहे त्याचा जो काही कलर पाहिजे आपल्याला तो आपण इथे देऊ शकतो. ह्याच्या प्रॉपर्टी कशा ॲड करायच्या आहेत टेक्स्ट शॅडो बरोबर हे आपण प्रॅक्टिकली बघूयात. आता फक्त आपण सिंटॅक्स बघूयात, प्रॉपर्टीचा यूज काय आहे हे बघूयात. ओके, नेक्स्ट पॉईंट आहे टेक्स्ट अलाइनमेंट. बाय यूजिंग टेक्स्ट अलाइन प्रॉपर्टी वी कॅन सेट द अलाइनमेंट टू द टेक्स्ट. ओके, म्हणजे आपला जो काही टेक्स्ट आहेत त्यांना अलाइनमेंट प्रॉपर्टी आपल्याला यूज करायची असेल त्यांच्याबरोबर तर आपण टेक्स्ट अलाइन हे यूज करतो. जसं की समजा आपल्याला टेक्स्ट सेंटरला पाहिजे, राईटला पाहिजे, लेफ्टला पाहिजे, ते आपण डिसाईड करू शकतो टेक्स्ट अलाइन प्रॉपर्टी बरोबर. जसं की एक्झाम्पल आहे की S2 जे टॅग आहे त्याने काय लिहिलेलं आहे की टेक्स्ट अलाइन लेफ्ट. बाय डिफॉल्ट हा टेक्स्ट अलाइन लेफ्टलाच असतो. समजा आपण टेक्स्ट अलाइन सेंटर लिहिलं तर S2 टॅगचे जे काय टेक्स्ट असतील ते बरोबर सेंटरला डिस्प्ले होतील. ओके, हे पण आपण प्रॅक्टिकली बघूयातच. नेक्स्ट पॉईंट आहे तो म्हणजे की टेक्स्ट ट्रान्सफॉर्मेशन. ओके, बाय यूजिंग टेक्स्ट ट्रान्सफॉर्म प्रॉपर्टी वी कॅन सेट द केस टू द टेक्स्ट. ओके, आता सपोज करा की मित्रांनो तुमच्या पॅराग्राफ टॅगमध्ये जेवढं काय टेक्स्ट आहे तुम्हाला ते सगळे टेक्स्ट कॅपिटल पाहिजेत. ओके, सगळंच अप्पर केसमध्ये पाहिजे. ओके, तेव्हा काय करायचं, तेव्हा आपल्याला CSS प्रॉपर्टी एक भेटली आहे ते म्हणजे की टेक्स्ट ट्रान्सफॉर्म. त्यामध्ये फक्त आपल्याला काय करायचं आहे, टेक्स्ट ट्रान्सफॉर्म आणि त्याची व्हॅल्यू अप्पर केस ठेवायची. तेव्हा जेवढे काही टेक्स्ट आहे तो सगळा अप्पर केस होईल. समजा लोअर केस पाहिजे तर आपण तिथे लोअर केस देऊ शकतो, किंवा समजा कॅपिटलाइज पाहिजे तर आपण त्याला कॅपिटलाइज पण देऊ शकतो. ह्या 3 व्हॅल्यूज आहेत मित्रांनो टेक्स्ट ट्रान्सफॉर्मसाठी, अप्पर केस, लोअर केस अँड कॅपिटलाइज. ओके,
आपण आता थिअरी बघतोय, त्यानंतर आपण कोड बघणारच आहोत. ओके. आणि अजून एक प्रॉपर्टी आहे ते म्हणजे टेक्स्ट स्पेसिंग. बाय यूजिंग टेक्स्ट इंडेंट वी कॅन सेट द इंडेंटेशन ऑफ द फर्स्ट लाईन ऑफ द टेक्स्ट. म्हणजे मित्रांनो याचा मीनिंग असा आहे की समजा तुमच्या पॅराग्राफमध्ये 10-12 लाईनीचा तुमचा पॅराग्राफ आहे आणि जी काही पहिली लाईन आहे पॅराग्राफची ती कुठून चालू झाली पाहिजे, त्याच्या अगोदर किती स्पेस पाहिजे हे आपल्याला ठरवायचं असेल तर आपण टेक्स्ट इंडेंट याचा यूज करतो. ओके. यामध्ये काही कन्फ्यूज व्हायचं हे नाही आहे. आपण यामध्ये आपण कोड करताना पण बघून घेऊयात की कसा स्पेस ॲड होतो. ओके. आता फक्त समजून घेऊया की टेक्स्ट इंडेंटचा यूज काय आहे. तर टेक्स्ट इंडेंटचा यूज आहे की आपली जी काही पहिली लाईन आहे पॅराग्राफची ती चालू कशी करायची, कुठून चालू करायची हे आपण टेक्स्ट इंडेंटचा यूज करून सेट करू शकतो. ओके. सेकंड पॉईंट आहे की बाय यूजिंग लाईन हाईट वी कॅन ॲड द स्पेस बिटवीन 2 लाईन्स. ओके. मित्रांनो समजा आपल्याला 2 लाईनीच्या मध्ये मोस्ट ऑफ करून आपण जास्तीत जास्त लाईनी पॅराग्राफमध्ये लिहितो. ओके. तर पॅराग्राफमध्ये जे काही लाईनी आहेत त्या प्रत्येक लाईनीच्या मध्ये आपल्याला समजा एक्स्ट्रा स्पेस ॲड करायचा असेल तर आपण लाईन हाईट या प्रॉपर्टीचा यूज करून तो स्पेस ॲड करू शकतो. ओके. आणि लास्ट वन इज बाय यूजिंग वर्ड स्पेसिंग वी कॅन ॲड द स्पेस बिटवीन वर्ड्स. ओके. म्हणजे काही सेंटेन्स असतात मित्रांनो त्यामध्ये भरपूर असे वर्ड्स असतात. ओके. जसे की आता हा आपला सेंटेन्स आहे की बाय यूजिंग वर्ड स्पेसिंग वी कॅन, असा आपला जो काही सेंटेन्स आहे त्या प्रत्येक वर्डच्या मध्ये आपल्याला जर स्पेस ॲड करायचा असेल तर वर्ड स्पेसिंग या प्रॉपर्टीचा यूज करून आपण त्यामध्ये स्पेस ॲड करू शकतो. ओके. तर मित्रांनो ही झाली आपली पूर्ण थेअरी. आय होप तुम्हाला पूर्ण थेअरी समजली असेल. तर आता आपण काय करूयात, आपलं प्रॅक्टिकल चालू करूयात. तर प्रत्येक प्रॅक्टिकल आपण पहिल्या स्लाईडपासून चालू करतो. तर आपली पहिली स्लाईड आहे टेक्स्ट कलरची, याला फॉलो करून आपण आपलं प्रॅक्टिकल चालू करूयात. ओके. तर हा मी एक एक्झाम्पलसाठी टेक्स्ट लिहिलेला आहे. आपली CSS फाईल सध्या मोकळीच आहे. तर आपण आपलं आउटपुट बघूयात. तर असं आहे. तर आपण काय करूयात, CSS टेक्स्ट ट्युटोरियल याला आपण टेक्स्ट कलर देऊयात. ओके. तर काय करत H1 साठी आपण एक क्लास बनवूयात टेक्स्ट कलर नावाचा, टेक्स्ट कलर. ओके. आणि कलर जो आहे त्याला आपण देऊयात रेड. ओके. रेड दिलेला आहे. जो काय आपला टेक्स्ट कलर आहे त्याचा जो काय क्लास आहे तो नाव आपण इथे आपल्या H1 टॅगला क्लास असाइन करूयात. क्लास इज इक्वल टू टेक्स्ट कलर हा असाइन केलेला आहे. ओके. आणि आता आपण त्याला रिप्रेस करूयात. तर हे बघा जो ब्लॅक होता तो कलर आता रेड झालेला आहे. ओके. ॲज पर आवर जी काही स्लाईड आहे त्यामुळे आपण त्याला फॉलो करून कलर जो काय आहे तो प्रॉपर्टी कशी यूज करायची हे आपण बघितलं. बरोबर. कसं केली तर आपण CSS मध्ये फक्त लिहिलं की आपल्या क्लासमध्ये CSSचा जो काय क्लास आहे त्यामध्ये कलर रेड लिहिलेला आहे आणि जो काय हा क्लास आहे तो क्लास आपण HTMLच्या H1 टॅगला असाइन केलेला आहे. ओके. आणि आता आपला आउटपुट बघतोय आपण की कलर रेड आहे. ओके. नेक्स्ट आता हे काय आहे मित्रांनो, टेक्स्ट शॅडो. ओके. हे तर खूप इंटरेस्टिंग आहे मित्रांनो. आता हे बघा मॅजिक. तर असं करूया, आपण जे काय हे कलर आहे ते आपण काढून टाकूयात. आणि आता आपण हे काढलेलं आहे, सेव्ह केलेलं आहे आणि रिफ्रेश करून बघूयात ब्लॅक. ओके. तर आता काय करूयात, जो काय आपला हेडिंग होता त्यालाच आपण आता शॅडो देऊयात. ओके. तर शॅडोचा प्रॉपर्टी काय आहे की टेक्स्ट शॅडो. ओके. मग हॉरिझॉन्टली व्हॅल्यू देऊयात आपण 3 पिक्सल्स. ओके. व्हर्टिकली देऊयात 3 पिक्सल्स. ब्लर त्याला करूयात आपण 5 पिक्सल आणि त्याला कलर देऊयात रेड. ओके. 4 व्हॅल्यू झाले मित्रांनो. 3 पिक्सल हॉरिझॉन्टली, 3 पिक्सल व्हर्टिकली, 5 पिक्सल ब्लर आणि एक कलर आहे जो काही शॅडोचा कलर असेल. ओके. सेव्ह करतो आणि आता रिफ्रेश. हे बघा मित्रांनो, मी थोडं झूम करतो. हे बघा कसा मस्त कलर त्याला, म्हणजे जो काही शॅडो आहे तो आपला खूप मस्त वाटत आहे. बरोबर. आणि समजा आता मी जर ब्लरमध्ये थोडंसं चेंजेस केले, 2 पिक्सल ब्लर ठेवूया तर काय होईल. तर हे बघा मित्रांनो ब्लरचं मिनिंग काय होतं. ब्लर म्हणजे कसं आहे ते पूर्णपणे आता मागं गेलेलं आहे. ओके. आता झूम आउट करून बघा, एवढं छान वाटते का, ते नाही दिसत एवढं भारी. पण त्याला आपण जेव्हा आपला जो काही सुटेबल वाटेल ते व्हॅल्यू आपण देऊ शकतो. असं काही नाही 5 पिक्सल पाहिजे, तुम्हाला जो काही सुटेबल वाटेल ते यूज करू शकता तुम्ही. आणि हे बघा आता तो परफेक्ट वाटत आहे आपल्याला. ओके. तर आपलं जे काही ब्लर आहे आपण ब्लर प्रॉपर्टी दिलेली आहे आणि कलर आपण केलेला आहे रेड. जो काही शॅडोचा कलर असेल त्या कलरने आपल्याला बॅक साईडने ती आपली शॅडो आपल्याला दिसेल. ओके.
आपण शॅडोचा पण यूज बघितला की टेक्स्ट शॅडोमध्ये आपल्याला व्हॅल्यू यूज करून कलरचा यूज करून आपण इथे शॅडो देऊ शकतो. ओके, आता आपण नेक्स्ट बघूया ती टेक्स्ट अलाइनमेंट. ओके, चला टेक्स्ट अलाइनमेंट बघूयात. तर सध्याला सगळे अलाइनमेंट बाय डिफॉल्ट लेफ्टला आहेत. तर असं करूयात, हा काय जो आपला जो टायटल आहे तो सेंटरला घेऊन येऊयात आणि हा का जो H2 टॅग आहे त्याला आपण राईटला आणूयात. ओके, ॲज पर आवर स्लाईड. ओके, तर आपण करूयात की काय करू, H2ला आपण काय करूयात, टेक्स्ट अलाइन हा का जो प्रॉपर्टी आहे त्याला आपण राईट ही व्हॅल्यू देऊयात, राईट. आणि H2साठी आपण अजून एक क्लास लिहूयात. ओके, अलाइन एक्झाम्पल नावाचा क्लास लिहिला, त्यामध्ये त्याला कलर नको, त्याला फक्त अलाइनमेंट देऊयात. टेक्स्ट अलाइन सेंटर. ओके, चला याला सेंटरला ठेवूयात, नो प्रॉब्लेम, सेंटर. तर H2ला आपण हा क्लास जो आहे तो असाइन करूयात. H2 टॅग आपला, त्यामध्ये एक क्लास लिहिला मी, असाइन केला आणि आता आपण रिफ्रेश करूयात. तर हे बघा मित्रांनो, हे काय जे होतं याला आपण राईटला घेतलं होतं अलाइनमेंट, तर हे राईटला आलेलं आहे. आणि H2 टॅगला आपण सेंटर अलाइनमेंट केलेलं होतं, ते सेंटर अलाइनमेंट आहे. आणि जे काही हे बाय डिफॉल्ट आपलं पॅराग्राफ ड्यू टॅग आहे ते बाय डिफॉल्टली लेफ्टला आहेत. बरोबर, ओके, समजलं. ओके, तर आपण आता बघूया टेक्स्ट ट्रान्सफॉर्मेशन. ओके, तर टेक्स्ट ट्रान्सफॉर्मेशनसाठी आपण काय करूयात, आपला जो काही पॅराग्राफ आहे त्यावरती आपण लिहूयात. ओके, तर अलाइन एक्झाम्पल झालेला आहे. आता आपण पॅराग्राफसाठी एक क्लास बनवूयात. ओके, पी डॉट काय करूयात, टेक्स्ट एक्झाम्पल त्याला नाव देऊयात आपल्या क्लासला तुम्ही कोणतं पण नाव देऊ शकता, नो प्रॉब्लेम. त्याला कलर नको, आपण काय करूया डायरेक्टली आता आपली जी काय स्लाईड आहे त्यानुसार जाऊया की आपल्याला टेक्स्ट ट्रान्सफॉर्म हे आपल्याला यूज करायचं आहे. तर आपण काय करूया, टेक्स्ट ट्रान्सफॉर्म आणि आता काय करूया आपण कॅपिटलाइज करूया स्टार्टिंगला. ओके, आणि आता रिफ्रेश करतो मी. आणि रिफ्रेशच्या अगोदर बघा मित्रांनो, हे बघा दिस इजचा जो आय आहे तो स्मॉल आहे, पॅराग्राफचा पी जो स्मॉल आहे. ओके, आणि आता मी रिफ्रेश करतो तर हे बघा, सॉरी, जो काही हा क्लास आहे तो असाइन करायचा राहिलेला आहे आणि पॅराग्राफमध्ये क्लास असाइन करूयात. ओके, आणि आता हे बघा मित्रांनो, प्रत्येक वर्डचा जो पहिला जो काय हे आहे, झूम करतो मी. ओके, जो प्रत्येक वर्डचा जो आता दिसचा टी, इजचा आय, पॅराग्राफचा पी आणि लास्टपर्यंत सगळं तसंच आहे मित्रांनो. कॅपिटलाइज काय करतो, जे काय आपलं टेक्स्ट आहे त्याचा प्रत्येक वर्डचा पहिला जो काय कॅरेक्टर आहे त्याला तो कॅपिटल करतो. बरोबर, हे आपण आता बघितलं. आपण आता काय करूयात, आपण याला अप्पर केस करूयात, म्हणजे जेवढं काय पॅराग्राफमध्ये जो काय टेक्स्ट आहे तो सगळा अप्पर केस करून टाकूयात. ओके, तर त्यासाठी काय करावं लागेल, हे काही कॅपिटलच आहे तिथं फक्त आपल्याला अप्पर केस टेक्स्ट ट्रान्सफॉर्म इज इक्वल टू अप्पर केस हे लिहायचं आहे. ओके, आता आपण येऊयात आणि बघूयात. हे बघा मित्रांनो, सगळा जे काही जेवढे काय वर्ड्स आहेत सगळे म्हणजे सगळे अप्पर केसमध्ये आहेत. ओके, म्हणजे समजा तुम्हाला अशी काही रिक्वायरमेंट असेल की तुमच्या वेबपेजमध्ये तुम्हाला एखादा पर्टिक्युलर पॅराग्राफ हा अप्पर केसमध्ये पाहिजे, तर सिम्पल आहे, आपण काय करायचं, फक्त टेक्स्ट ट्रान्सफॉर्म अप्पर केस ही जी काही स्टाईल आहे ती अप्लाय करायची आणि झालं, सगळं जेवढं काय आहे सगळं अप्पर केसमध्ये झालेलं आहे. ओके, सेम तसंच आपल्याला लोअर केस करायचं असेल तर फक्त त्यामध्ये तिथंच लोअर केस टेक्स्ट ट्रान्सफॉर्म लोअर केस करा. आणि आता बघा, हे बघा, जेवढं काय डेटा आहे, जेवढं काय टेक्स्ट आहे सगळा लोअर केसमध्ये आहे. ओके, समजलं, इझी आहे खूप, है ना. ओके, आता काय करूयात, टेक्स्ट स्पेसिंग, त्यामध्ये काय आहे, टेक्स्ट इंडेंट हे आपण आता यूज करून बघूयात. ओके, तर यूज करायच्या अगोदर आपण बघूयात की हे बघा, जे काय आपलं पॅराग्राफ आहे याचा धिस म्हणजे ही पहिली लाईन आहे, तर ती पहिली लाईन कुठून चालू आहे, एकदम स्टार्टिंगपासून लेफ्टपासून चालू आहे. ओके, तर आता आला आपण चेंज करूयात. ओके, तर हे काढून टाकूयात आणि टेक्स्ट इंडेंट हे आपण यूज करूयात. टेक्स्ट इंडेंट देऊयात आपण 70 पिक्सल्स. ओके, सेव्ह केला. आता बघा दिस इथं आहे मित्रांनो. ओके, रिफ्रेश, ते बघा कुठं आला दिस, इथे आला. 70 पिक्सल्स हा जो काय स्पेस आहे तो ॲड झाला आणि त्यानंतर तुमची पहिली लाईन इथून चालू झाली. तसंच तुम्ही बघू शकता की तुम्हाला पहिली लाईन इथून पाहिजे, इथून पाहिजे, इथून पाहिजे, कुठून पाहिजे तिथून त्याला आपण ॲड करू शकतो, चालू करू शकतो. ओके, समजलं की टेक्स्ट इंडेंटचा यूज करून आपण पहिली लाईन कुठून चालू करायची आपण ते डिपेंड करू शकतो, हे मध्ये स्पेस ॲड करून एक्स्ट्रा. ओके, ओके, त्यानंतर काय आहे, लाईन हाईट. ओके,
आता आपण काय करूयात मित्रांनो, ह्यामध्येच लाईन हाईट पण ॲड करूयात. ओके, लाईन हाईट आणि लाईन हाईट देऊया आपण 20 पिक्सल्स. ओके, सेव्ह केला मी. आता आपण रिफ्रेश करूयात. तर हे बघा थोडंसं चेंज झालं आहे. आपण थोडं जास्त ॲड करूया म्हणजे दिसून येईल. स्टार्टिंगला बघा ह्या 3 लाईनच्या मध्ये स्पेस किती आहे. ओके, आता मी काय करतो, थोडं जास्तच ॲड करतो म्हणजे दिसून येईल. ओके, 90 पिक्सल्स करूयात म्हणजे जास्त ॲड होईल. आणि आता बघा 90 पिक्सल्स. ओके, हे बघा ह्या 2 लाईनच्या मध्ये स्पेस ॲड आहे, ह्या 2 लाईनच्या मध्ये स्पेस ॲड आहे. बरोबर, म्हणजे काय मित्रांनो, जेव्हा आपल्याला स्पेसिफिक स्पेस ॲड करायचा असेल तेव्हा आपण हे लाईन हाईटचा यूज करू शकतो. बरोबर, लाईन हाईटचा यूज करून आपण 2 लाईनच्या मध्ये स्पेस ॲड करू शकतो. जसं आपल्याला सुटेबल वाटेल तसं आपण त्यांना यूज करू शकतो. बरोबर. ओके, आणि आता काय आहे, वर्ड स्पेसिंग. ओके, वर्ड स्पेसिंग म्हणजे काय, 2 वर्डच्या मध्ये स्पेस ॲड करायचं आपल्याला. बरोबर, ते पण आता आपण प्रॅक्टिकली करून बघूयात. तर हे बघा वर्ड स्पेसिंग 10 पिक्सल्स देऊयात. ओके, 10 पिक्सल दिला, सेव्ह केला मी. आणि आता इथं बघा हे काय जे वर्ड्स आहेत ते ऑब्झर्व करा. हे बघा मित्रांनो, बरोबर झूम करतो मी. हे बघा प्रत्येक वर्डच्या मध्ये भरपूर स्पेस असा ॲड झाला आहे. बरोबर, ते वर्ड स्पेसिंगचा यूज करून आपण प्रत्येक वर्डच्या मध्ये स्पेस ॲड करू शकतो. बरोबर. ओके, तर मित्रांनो आपण हे पण बघितलं की कसं ॲड करायचं आहे, वर्ड स्पेसिंगसाठी बघितलं, लाईन हाईट. ओके, सगळं सोपं आहे मित्रांनो आणि CSS खूप इंटरेस्टिंग आहे. CSSसाठीच आपले जे काही वेब पेज असतात ते अट्रॅक्टिव्ह दिसतात. बरोबर, तर आपण जे काय आत्ता थिअरी बघितली, प्रॅक्टिकल बघितलं, तर सगळा रिकॅप आपण छोटासा रिकॅप करूयात द युनिकॉर्न टिप्समधून. तर पहिला आहे की बाय युझिंग कलर प्रॉपर्टी वी कॅन सेट द कलर टू द टेक्स्ट. बरोबर आहे, आपण जरा आपल्या वेबपेजमध्ये टेक्स्टना कलर ॲड करायचा असेल तर आपण कलर प्रॉपर्टी यूज करतो. ओके, सेकंड काय आहे की बाय युझिंग टेक्स्ट शॅडो प्रॉपर्टी वी कॅन ॲड शॅडो टू द टेक्स्ट. ओके, आपण हे पण बघितलं मित्रांनो की टेक्स्ट शॅडो प्रॉपर्टीचा यूज करून आपण आपल्या टेक्स्टना शॅडो अप्लाय केलेला आहे आणि त्या शॅडोमुळे अजून ते जे काय टेक्स्ट आहे ते खूप अट्रॅक्टिव्ह दिसत आहे. बरोबर ना. ओके, थर्ड पॉईंट आहे की बाय युझिंग टेक्स्ट अलाइन प्रॉपर्टी वी कॅन सेट द अलाइनमेंट टू द टेक्स्ट. हे पण बघितलं मित्रांनो आपण, आपल्याला आपला टेक्स्ट कुठे पाहिजे, राईटला पाहिजे, सेंटरला पाहिजे, लेफ्टला पाहिजे, तर ते आपण टेक्स्ट अलाइन प्रॉपर्टीचा यूज करून सेट करू शकतो. And the last one is by using text transform property we can set the case to the text. ओके, म्हणजे जे काय आपलं अप्पर केस आहे, लोअर केस आहे, कॅपिटलाइज करायचं आपल्याला आपल्या टेक्स्टना, तर आपण टेक्स्ट ट्रान्सफॉर्म या प्रॉपर्टीचा यूज करू शकतो. ओके, आय होप तुम्हाला थिअरी समजली असेल, सगळी प्रॅक्टिकल समजला असेल. ओके, एन्जॉय पण झाला असेल. आणि मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि मित्रांबरोबर शेअर पण करा. ओके, तर आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.